ह्या रस्त्यामुळे ते त्याने आमंत्रण वगैरे आमचं बंद केलंय, येणं जाणं वगैरे आमच्याकडे बंद केलंय सगळं. माझी सासू वगैरे वारली तेव्हा पण त्याने कोण आली लोक नाही आलीत, पण ती असे बाहेरून असते असं. बाकी कसल्याच कार्यक्रमाला आमच्या आलीत नाही. कुठल्या वाड्या? देऊळवाडी आणि वरची आई वारली ह्या कोरोड मध्ये आमची आई वारली. आई वारली मध्ये त्या किती धक्क्यात घेतला तिनं. ती रडत होती, मला कोण द्यायचा नाही, वाट द्यायची नाही. मी आपली म्हणतो जबरदस्ती ती गीताई घेतली, माझी सही केली आणि वाढीला दिली होते. पायवाड होती त्यांनी हे एवढं पायवाड वाढून गेलं की दोनदा गेलो. मला धावून आला म्हणजे आमच्या अंगावर धावून ते लोक यायला लागली. तर तुम्ही दादाही करायला लागले, आम्ही एक वाट करणार, तुम्हाला काय करायचे ते करा. म्हणजे हे काय प्रकार? मग आमचीच जागा असून आम्हाला त्रास आहे. आम्ही फुकट जागा घेतली, पैसे पण नाही घेतले. त्याचं निव्वळ फुकट आम्ही जागा म्हणून मंजूर केलं, म्हणजे होकार दिलं. किती दिवसापासून वाढीत टाकले असं, म्हणजे येणं जाणं बंद? ही वाटेचं काम सुरू केल्यापासून बंद केलं. 2 वर्ष 1 वर्ष आता ही 2 वर्ष झाली. आता ती 3रं वर्ष सुरू केलं. मला वाटतं काय बंद पूर्ण काहीच नाही. बोलायचं पण नाही कुणी काय, आणि त्याच्याकडे जायचं पण नाही. इथपर्यंत गेले. तर ते त्यांना सांगतात जाऊन त्यांच्यावर बोलायचं नाही, जायचं नाही त्यांच्या. हे सगळं करतंय कोण? असं तुमचा रोग कुणाकडे, म्हणजे कशामुळे होतं? वाडीच कोण तर कुणाचं तर ऐकत असतील, पुढारी तिथला कोण, माझे सरपंच तिकडं कोण काय. आता त्यांनी मीटिंग मध्ये काय ठरवलं असेल त्यांना माहित असेल ना. पण आमचं आमंत्रण वगैरे कुठल्या वाडीत जाता? मी वरती तुमच्या वाडीत आणि कामरवाडी देऊळवाडी आणि वरची. पहिला आमचं घर देऊळवड होता, जुना घर देऊळवड होता. देऊळवड मी इकडं माझी जागा म्हणून मी इकडे घर बांधलं. तिथं पण त्याला असंच वाटेचा होता. वरची वाडी आनंद चव्हाण, अनंत शंकर चव्हाण, राहणार वरचेवाडी. लमानी रस्ता पाय वाटाबद्दल लमानी रस्ता ते नितीन चव्हाणांच्या घरापर्यंत जाणारा रस्ता. त्याच्याबद्दल पाय वाटायला आम्ही जागा दिलेली. त्याच्यानंतर त्यांनी जागा वाढीत नेऊन आता 10 फूट केलेली आहे. त्यानंतर आम्ही हरकत दिलेली आहे त्यांना. असं तुम्ही कसं काय, आम्ही कोऱ्या कागदावर तुम्ही सह्या घेतल्या आणि हे तुम्ही केले. तुम्ही बॉन्ड पेपर आत्ता आम्ही बघतोय. बॉन्ड पेपर पहिला नव्हता. कोऱ्या कागदावर सह्या दिलेल्या, आता फक्त बॉन्ड पेपर बहिणीच्या सह्या. हे तुम्ही कशाला दिल्या, कशा घेतल्या तुम्ही आम्हाला सांगायचं, आम्ही दिल्या त्या. तुम्ही कसं केलं? बॉन्ड पेपर तुमच्या नावाचा ते पण आहे. तो पण आपण म्हणतो हे कसं काय, पंचायतीचा किंवा माझा पाहिजे होता ना, मालकाचा किंवा पंचायतीचा. मालकाचा पण नाही, पंचायतीचा नाही. कामगाराचं कसं करायला त्या पेपर कामगाराचं, ते कामगार कसं त्या पेपर त्या कामाला चालू शकतो. 1500 आपली दिली, त्या 3 महिने झाले. तर बाबाजी आम्ही गेलो तिथे आम्ही पण 7 तारखेला आम्ही निर्णय देतोय, तुमच्या मोबाईलवर पाठवतोय. तर काय पाठवतोय ते बघूया का, काय निर्णय घेत आहेत ते. बीडीओच्या समोर होतो, त्यांना घेतली होती. किती दिवस वाट बघणार आणि मग निर्णय घेणार? आता 8 दिवस पहिले 8 दिवस बघूया. 15 दिवस पहिले वाट बघूया काय. आपण हे करायला होते.